ज्येष्ठ गणितज्ञ डॉक्टर मंगला नारळीकर यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या 80व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. मंगला नारळीकर यांचं पहाटे कर्करोगाने निधन झालं. पुण्यातल्या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सकाळी 11 वाजता पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पती ज्येष्ठ शास्त्रज्ञ जयंत नारळीकर, गीता, गिरिजा आणि लीलावती या कन्या आहेत, तसंच जावई आणि नातवंड असा त्यांचा परिवार आहे. तर मंगला नारळीकर यांचा अल्प परिचय आता आपण करून घेऊया. त्यांचा जन्म 1 मे 1944 या दिवशी झाला. ज्येष्ठ गणितज्ञ आणि लेखिका म्हणून त्या ख्यातकीर्त होत्या. जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या त्या पत्नी. महाराष्ट्र सरकारच्या पाठ्यपुस्तक निर्मिती समितीवर त्यांनी काम पाहिलंय. 1964 ते 1966 इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च या संस्थेत आधी सहाय्यक संशोधक आणि नंतर सहयोगी संशोधक म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली आहे. तर 1967 ते 1969 या कालावधीत केम्ब्रिज विद्यापीठात पदवीपूर्व अभ्यासक्रमाच्या शाळेत गणिताचं अध्यापन त्यांनी केलेलं आहे. मुंबई आणि पुणे विद्यापीठात गणिताच्या प्राध्यापक म्हणूनही त्यांनी काम केलं. 1974 ते 1980 या काळात टाटा इन्स्टिट्यूटमध्ये संशोधन केलं. तर 1981 मुंबई विद्यापीठातनं गणित विषयातली PhD, विषय होता संश्लेषणात्मक अंक सिद्धांत. 1982 ते 1985 या काळात टाटा इन्स्टिट्यूटमध्ये गणित विषयाच्या त्या प्राध्यापक. मुंबई विद्यापीठातील MPhil करणाऱ्या गणिताच्या विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. तर 1989 ते 2002 या काळात पुणे विद्यापीठातल्या MSc विद्यार्थ्यांना त्यांनी गणिताचं अध्यापन केलं. 2002 ते 2006 या काळात भास्कराचार्य प्रतिष्ठानच्या विद्यार्थ्यांना त्यांनी गणित शिकवलं. तर संशोधनाचे विषय रिअल अँड कॉम्प्लेक्स अनालिसिस, संश्लेषणात्मक भूमिती, अंक सिद्धांत, प्रगत बीजगणित आणि संस्थितीशास्त्र. गणित आणि विज्ञान विषयावर अनेक पुस्तकं आणि लेख प्रकाशित आहेत. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.